तर नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या विशेष भागात मी विनय घाडिवकर आणि मुकेश घाडी आपले खूप खूप स्वागत करतो. विशेष यासाठी की तुम्हाला टायटलवरून कळालं असेल, गेले कित्येक दिवस म्हणण्यापेक्षा गेले 4-5 दिवस आमच्या व्हिडिओंवर बऱ्याचशा कमेंट येतात. आमच्या आणि इतर यूट्यूबर्स आहेत त्यांच्या पण येतात. मी बघितलं बऱ्यापैकी यूट्यूबर्सच्या व्हिडिओच्या खाली या कमेंट आहेत आणि त्या सेम कमेंट आहेत. हॅशटॅग से नो टू रिफायनरी, म्हणजे रिफायनरीबद्दलच आहेत आणि बऱ्याच म्हणजे मी सांगू शकत, तुम्ही वाचले असतील त्यापैकी कॉल पण येतात. हां, आणि बाबूला त्या संदर्भात कॉल पण यायला लागलेत. आणि मी गावी मुंबईत असल्यामुळे व्हिडिओ केला नव्हता. मुंबईत असून पण मला त्याबद्दल काहीच माहिती नव्हतं म्हणजे रिफायनरी येते एवढं माहिती होतं, पण मुळात ही रिफायनरी काय आहे, त्यामुळे कोणते दुष्परिणाम होणार आहेत कोकणावर, याचं काडी मात्र मला नॉलेज नाही आहे, कारण की मी त्या क्षेत्रातला नाही आहे. आणि जेवढे याला विरोध करत आहेत त्यापैकी किती जणांना आहे ते पण मला माहीत नाही. त्यामुळे उगाच कोणत्याही प्रकल्पाला डिरेक्टली 100तली 90 लोक विरोध करत आहेत म्हणून मी त्यातला 91 बनावा अशी माझी काय पद्धत नाही आहे. जोपर्यंत ज्याबद्दल थोडंफार तरी माहिती असेल तर त्याबद्दल बोलू शकतो, म्हणून इतके दिवस आम्ही काय बोललो नाही. आणि बाबूला म्हणायचं झालं तर बाबू या अशा प्रकारचे व्हिडिओ पटकन बनवत नाही. जे आपले रोजचे त्याचं काय साधं सिंपल राहणीमान आहे त्यावरच तो बनवत असतो, पण त्याला बऱ्याच गोष्टी बोलायच्या असतात, फक्त तो अशा व्हिडिओमधून बोलू शकत नाही. तो आमचे याबद्दल रोज फोनवरून चालू असतं. बाबूला जेव्हा फोन यायला लागले तेव्हा बाबू बोललो, बाबा आता याच्यावर व्हिडिओ बनवूकच होयो, कारण की किती जणांका तोंड देणार आहोत. आता एकदा व्हिडिओ बनवून ही गोष्ट आता म्हणजे सगळ्यांपर्यंत पोचूया, काय आता आमका काय वाटतं, आणि लोकांका त्याच्यात जास्त रस होतो की तुमका काय वाटतं. असेच बरेच ह्या ठीक आहे, ही कमेंट मान्य करते मी, आमका काय वाटतं. पण बाकीचे बरेच कमेंट असे होते, तुम्ही गप्प कशा, तुम्ही काय बोलत नाही, तुम्ही एकांतर काय लिहिलं, तुम्ही लोकप्रतिनिधी आहात. आम्ही लोकप्रतिनिधी म्हणजे ह्या पदात आमका कधी मिळाला तर आमकाच नाही माहिती. का नाही. दुसरं एक विषय, अरे डायरेक्ट सांगतात पैसे कमावण्यासाठी व्हिडिओ केला ते पुढे दाम येऊ दाम. आणि अशा प्रकारचे बरेच कमेंट यायला लागल्या आणि वाचून माझं डोकं फिरायला लागलं. कारण की जरी मी कमेंटला मी बऱ्यापैकी थोड्याफार कमेंटला रिप्लाय देतो, पण कमेंट सगळ्यांच्या वाचल्या जातात. त्यामुळे बऱ्याच एकावर एका मागोमाग एकाने जर सुरू केलं तर लागोपाठ सगळ्यांच्याच कमेंट हळूहळू सुरू होत होत्या. आणि ही लोक नॉर्मली कधी व्हिडिओखाली कमेंट न करणारी होती. यातली बऱ्यापैकी लोक ही कधी मला, कारण की बऱ्याच लोकांच्या कमेंट असतात त्यातल्या खूप फार 1-2 जणांच्याच होत्या रेग्युलर कमेंट करणाऱ्यांच्या, की रिफायनरीबद्दल काहीतरी बोला, तुम्ही काय तुम्हाला वाटतं, मत मांडा तुमचं. मी ह्या एक्सेप्ट करतो, हे बोललं पाहिजे होतं, पण मला त्याबद्दल माहिती नव्हतं म्हणून इतके दिवस आम्ही व्हिडिओ ते केला नव्हता. मी आता 2 दिवसापूर्वी बाबूचा फोन आला की माका बाबा जाम फोन येऊक लागले, सगळ्यांका किती उत्तरं देणार मी, म्हणून मी तो आता गेले 2-3 दिवस जेवढा मला वेळ मिळतो तेवढ्या वेळात सगळे रिफायनरीबद्दलचे व्हिडिओ बघतो आहे. न्यूज चॅनलवर दाखवत आहेत ते, किंबहुना ज्या यूट्यूबर्सनी याबद्दल आधी व्हिडिओ केले आहेत त्यांच्या, आणि बाकी इतर जिथून थोडीफार माहिती मिळेल रिफायनरीबद्दल ते सगळे व्हिडिओ बघितले आणि आज तुमच्यासमोर आलो आहे. कारण की तुमच्या कमेंट्सला आम्ही एवढे वैतागलेलो की काय करावं ते कळत नव्हतं. मुळात आम्हाला ज्या विषयातलं माहिती नाही त्या विषयात आम्ही काय बोलावं, म्हणून इतके दिवस हा व्हिडिओ केला नव्हता. तर रिफायनरीबद्दल सांगायचं झालं तर जेवढं आता मी वाचलं आहे त्यानुसार रिफायनरीचे बऱ्यापैकी दुष्परिणाम आहेत. म्हणजे ते इन्स्टंट नसणार आहेत. आज म्हणजे ह्या वर्षी रिफायनरीचा प्रकल्प चालू केला की पुढच्या 4-5 वर्षात पटकन त्याचे दुष्परिणाम तुम्हाला दिसायला मिळतील. तर तसं तेवढं काही त्याचं एवढा पटकन अफेक्ट होणार नाही आहे, पण आजच्या पिढीला नाही तर पुढच्या पिढीला तर नक्कीच होईल. तर जे असे प्रकल्प, रिफायनरीच मी म्हणत नाही, कोणताही प्रकल्प ज्यामुळे कोकणाची हानी होणार आहे, तर या प्रकल्पाला साहजिकच प्रत्येक कोकणी माणसाचा विरोध असणारच. पण विरोध करण्यामागे पण थोडं त्याबद्दल माहिती असणं हे महत्त्वाचं आहे. आता काय झालं आहे, बऱ्यापैकी तुमच्या मी कमेंट वाचल्या, या कमेंट करणाऱ्यांपैकी पण किती जणांना याबद्दल माहिती आहे मला खरंच कळत नाही आहे. आणि जेवढे विरोध करतायत त्यांनी याच्याबद्दल किती वाचलं आहे हे पण मला माहीत नाही. डायरेक्टली फक्त म्हणजे कमेंटमधून फक्त एवढं दाखवतं की आम्ही किती कोकणप्रेमी आहोत आणि तुम्ही फक्त यूट्यूब चॅनल चालवत आहे कोकणाच्या भरोशावर, आणि तुम्ही काहीच बोलत नाही, तुम्ही काही करत नाही, हे एवढंच चाललं आहे कमेंटमधून. आणि बरेच आता मी
मी जास्त कोणाचे स्टेटस वगैरे बघत नाही, पण माझी बायको वगैरे चेक करते किंवा इतर जण, प्रत्येकजण आपला जो कोकणातला आहे त्याने व्हॉट्सॲप स्टेटस काय ठेवले आहेत आणि इतर कोणाच्या जरी यूट्यूबर्स कोकणातले त्यांच्या खाली कमेंट द्यायची कामं, एवढंच सध्या चालू आहे. मी म्हणतो काय, जर तुम्हाला विरोध करायचा आहे मनापासून, तर त्या विरोध जी करतायत त्यांच्यात सामील व्हा. आधी मुळात तो विरोध का चालला आहे, खरंच विरोध करण्यासारखा आहे हे आधी जाणून घ्या पहिलं त्या प्रकल्पाविषयी, आणि त्यानंतर याला विरोध करायला सुरुवात करा. आणि विरोध करण्याला एक मार्ग ठेवा. ह्या तुमचं हे जे तुम्ही आता चालवलं आहे फक्त स्टेटस टाकणे आणि कमेंट करणे, याने ह्या प्रकल्पाला विरोध करून तुमची जी बाजू आहे ही सरकारपर्यंत पोहोचणार नाही, किंवा जे प्रकल्प करत आहेत त्यांच्यापर्यंत ही पोहोचणार नाही आहे. ते उगाच तुम्ही फक्त हे लोकांना दाखवण्यापुरतं आहे की आम्ही कोकणावर किती प्रेम करतो. कोकणावर जर खरंच प्रेम करणारा असेल तर त्याने जे निषेध करतात त्यांच्याबरोबर तुम्ही सामील व्हा आणि त्यांना तिकडे जाऊन सपोर्ट करा. ती खूप कमी आहेत, तुमच्यातली असतील काही जणं, मी सगळ्यांबद्दल हे बोलत नाही, पण ह्या कमेंट करणाऱ्यांपैकी ती एकात दोन असली तर असतील. बाकीची माणसं फक्त कमेंट करूकच गेली ते का त्यांच्या आणि जर जो खरा कोकणी माणूस आहे त्याला खरंच विरोध करायचा आहे, खरा कोकणी माणूस म्हणण्यापेक्षा ज्याला खराच या प्रकल्पाला विरोध करायचा आहे ना आणि या सगळ्या याच्यात सामील व्हायचं आहे, तो इतराची कोण बाबा तू जातं काय, ह्यो जाता काय, ह्याची वाट नाही बघणार, तो त्याचा निघणार आणि त्याला विरोध करणार. बाकी बऱ्याच मंडळींचं जे कमेंट करण्याचं कसं झालं आहे, माका जाऊक मिळत नाही ना, पण मी कोकणाची माका किती ह्या ओढ हा, तर मग मी ह्याच्या व्हिडिओवर कमेंट खाली करते, म्हणजे लोकांना कळात मी किती कोकणावर माझा प्रेम हा आणि कोकण माझ्यासाठी किती महत्त्वाचा. अरे तुझ्यासाठी एवढाच कोकण जर महत्त्वाचा तर कधीतरी गावात ये, लक्ष घाल तुझ्या घरावर. तर अजून कोण बघलेलं नसतं. हां, ह्याच्यात मी कोकणातला आहे त्यामुळे, आणि मी कोकणातलं पण आहे आणि मी मुंबईत राहतो, दोन्ही पण माझं चालू आहे, त्यामुळे मला माहिती आहे किती कोकणातली मंडळी गाव सोडून गेल्यावर परत कोकणाकडे वळतात, की फक्त पैशामागे. जे तुम्ही बरेच कमेंट आहेत तुम्ही फक्त पैशाच्या मागे धावतात. जेव्हा मी यूट्यूब चालू केलं तेव्हा माहीत पण नव्हता मला की ह्या पैसे काय, आणि मी तेव्हा भजन मला आवडत होता म्हणून ते भजनाचे व्हिडिओ म्हणून चालू केले, आणि तर हळूहळू मग अकडे आम्ही असे व्हिडिओ चालू केला. आणि व्हिडिओसाठी म्हणून वेगळा आम्ही कधीच काय केलेला नाही आहे. जे आमचे जुने सबस्क्रायबर जो पहिल्यापासून व्हिडिओ बघतात त्यांना काय माहिती आहे, आम्ही ह्या असं जीवन आमच्या लहानपणीपासून ह्याची आम्ही किती कळ काढलं होती आमका माहिती. तेव्हापासून या असं जीवन चाललेला, पुणग्याची कळ काढणे, पुष्पाची कळ काढणे, या व्हिडिओसाठी वेगळाच एखादं टायटल केलं तुमच्या व्हिडिओचं काय, फक्त बाबलो ढोरांच्या मागे धावता आणि नाही आता होतो पुष्पा काजीत काय असे आहोत. तर आमच्या व्हिडिओ ह्याच दिसणार, कारण की ह्याच आम्ही करता होय गावापासून, वेगळा काय करत नाही. आणि त्याच आम्ही दाखवतो कारण की लोकांका पण आवडतात बऱ्यापैकी लोकांका, कारण की हे अशी जर वेगळे काहीतरी व्हिडिओ केले तर लोकांचं आज पुण्या दिसला नाही, आज पुष्पा दिसला नाही, लोकांका पण त्याची सवय झालेली आहे. त्यामुळे ताच आमका दाखवूचं पण लागतं. आणि वेगळा म्हणून म्हणजे व्हिडिओ तुमका दाखवण्यासाठी आम्ही काहीतरी करतो असं नाही आहे. हे आमचं रोजचं जीवन आहे, त्या फक्त तुमका दाखवतो. आणि ह्या चॅनल आज म्हणजे ह्या किती दिवस राहावा ह्याची पण आमका गॅरंटी नाही, कदाचित ह्या पुढच्या काही वर्षात बंद पण होईल. पण हे आमचे जे आठवणी आहेत हे आमका पुढच्या 20 वर्षांनी जेव्हा आम्ही हे व्हिडिओ बघणार आहोत, आमची घरातलीच माणसं, तेव्हा या सगळ्या आम्ही आठवणी हे जतन करून ठेवलेले आहेत, म्हणून हे व्हिडिओ आम्ही करत आहोत. फक्त जे ह्या क्षेत्रात नाही त्यांना फक्त ह्या एवढाच ते तुम्ही फक्त पैशासाठी करतात ह्या. आणि आता याच्यात पैसे मिळतात ती काय आमची चुकी नाही, पैसे मिळतात तर मिळत नाही, पण म्हणून आम्ही ह्या पैशासाठी निव्वळ पैसा आमचं वेगळं धंदो आहे ह्यो. यूट्यूब म्हणजे आमचा इन्कम सोर्स नव्हे, निदान आमचो, बाकीच्यांचा मागा माहिती नाही. माझं स्वतःचं वेगळं व्यवसाय आहे बाबल्याचा. या गावात पहिला यूट्यूबमुळे बाबल्याचं ह्या कामधंदे सोडल्या नसतं, फक्त यूट्यूब केलं नसतं त्यांना. बाबा महिन्यात ना माका किती व्हिडिओ पाडतो ते का 10 वेळा फोन करूच लागतं, बाबा काहीतरी बनव आणि पाठव, लोक गाई घालतं तेव्हा तो व्हिडिओ बनवू लागतात. हां, त्यामुळे आम्ही 2 दिवस टाकला ना तरी ते मग लोकांचे डायरेक्ट आमका एका फोन येतात ना, माका इंस्टाग्रामवर फेसबुकपासून मेसेज येतात. तर ही जी कमेंट आहे ती एकदम चुकीची आहे. आमचे पैसे आमची वेगळी प्रत्येकजण आपापल्या कामात हा आणि त्याच्यात तो कमवता. हे फक्त आमका मजा येत आहे करू म्हणून आम्ही करतो, आणि त्याच्यातनं जर पैसे मिळतात तर चांगलीच गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, ह्या तुम्ही कोकणच्या जीवावर करतात, म्हणजे ह्या जर तुम्ही मान्य केलास तर कोकणात आंबो होता, आंबे बागायतदार होत, हे कोकणच्याच मातीत आंबे लावलेले होत, त्याच्यातनं फळा घेतात. हां, ही माणसं खरी आहेत मग तुमच्या विरोधात. ही आता आंब्याचे सगळे धंदे चालू आहेत त्यांचे,
कोण हो त्याच्यातली कोणच नाही. ह्यांचे आंब्याचे बिझनेस चालू आहेत का कशाक नाही ती कोकणातच राहतात कोकणातल्या जमिनीवर आंबे उगवतात यांनी पण रिफायनरीच्या विरोधात बोला गोव्या पण तुमका टार्गेट कसं मिळालं हा ही माणसं टार्गेट करू एकदम सोपी आहेत यूट्यूबवाली त्यांच्या YouTubeवाल्यांकाच करतात जास्तीत त्यांका पटकन यूट्यूब इंस्टाग्राम कोण असतील त्यांचं ह्यांका पटकन खाली कमेंट यायला की मी कोकणाचं माका किती ह्या आणि ता असं तुमका दाखवून देऊचा पण तसा काय नाही खरंच जर तुमका जाऊ एका विरोध करूचा तर तकडे जावा ह्यांच्याबरोबर उभे राहा जे एका विरोध करतात आणि तुमचा विरोध दर्शवा तुमची नोकरीची जे नोकरी धंद्या का त्याच्यात सुट्टी घ्यावा त्याच्यात खाडो करा आणि येवा त्या तुमच्यातल्या किती जणांका जमात ता माका माहिती नाही ज्या गावात ह्यो प्रकल्प होता म्हणजे बारसू किंवा आजूबाजूची जी गावं आहेत त्या गावातली फक्त जी मुंबईतली पोरं असतील ती गेलेली असतील त्याच्यातली पण सगळी गेलेली असतील की नाही ती पण ज्यांची जमिनी असतील तीच असतील याच्यात बाकी याच्यात कोण नसणार मी या सांगते तुमका आणि बाकीची क्वचित जी मंडळी आहेत त्यांच्यामुळे सगळेच जातात मुंबईवाले ह्याच्यात हे असं भाग नाही त्यामुळे विरोध जर करूचो असा तुमका तर तुम्ही थंय जावा आणि तो विरोध करा हे उगाच कमेंट करून आणि आता ह्यो आमचो म्हणजे आता ह्याच्या आधी मी बऱ्याच काही लोकांका रिप्लाय केलं आहे कमेंटमधनं पण आता माका वेळ नाही माझो ह्या प्रकल्पाक नक्कीच विरोध आहे ह्या प्रकल्पापासून म्हणत नाही मी असे जे प्रकल्प येतील ज्यामुळे कोकणाची उद्या हानी होणार आहे त्या प्रकल्पाक नक्की विरोध असणार पण त्याची आधी पूर्ण माहिती घेतल्याशिवाय मी कोणत्याही प्रकल्पाक विरोध करणारच नाही ह्या प्रकल्पाची मी थोडीफार माहिती वाचलं इकडे तकडे त्यावरून तुमका आता व्हिडिओ केला दुसरी गोष्ट फक्त रिफायनरी ह्या एकच तुम्ही धरलेला असतात द्या कोकणाची महत्त्वाची गोष्ट आहे ह्याच्यावर आम्ही वेगळं व्हिडिओ बनवणार आहोत करूच होतो ह्याच्या आधी आम्ही एकदा केलेला पण म्हणजे बाबल्यान सगळा बाबलो गावात राहता म्हणून त्याका माहिती म्हणून मी त्याका घेतलंय तो बोललो ह्यो व्हिडिओ बनवूया खरं आता महत्वाचा आणि व्हिडिओ आम्ही वेगळं बनवणार वेगळं बनवणार पण आता तुमका सांगतोय आता ह्याच्यात कारण की त्याच्या संलग्न विषय कोकणात जी हानी होता ती फक्त ह्या रिफायनरी सारख्या प्रोजेक्टमुळे नाही बरेच गोष्टी आहेत आणि त्याच्यात कोकणी माणूस ह्यो मोठं जबाबदार आहे कारण की मी कोकणी माणूस म्हणजे त्यात मी पण इलय सगळे बाबलो पण इलो आम्ही सगळे इलाव आपणच दोषी आहोत जास्तीत जास्त त्यामुळे तुम्ही आपली चुकी लोकांच्या ह्याच्यावर खापार तुम्ही फोडणार असाल तर ती चुकीची गोष्ट आहे आता मी बाकीचे बाहेर जातच नाही मी ज्या भागात राहतोय देवगड सारख्या त्या भागात तुमका सांगते समुद्र बाजूची सगळी जमीन आहे त्याच्यापैकी बऱ्या तुमच्यातलं या आणि बघा जरा समुद्र बाजूतून जेवढी जमीन आहे ज्या जमिनीतनं समुद्र दिसतात ती सगळी विकत गेलेली आहे जमीन आणि ह्याच्यातली किती जमीन ही मालवणी माणसाकडे आहे सध्या ती एकदा येऊन चेक करा ही पहिली सगळी मालवणी माणसाची जमीन ह्या मालवणी माणसान ह्या कोकणी माणसान ही दिल्यान कोणाक ही परप्रांतीय आहेत सगळे आता त्यांची आडनाव आम्ही घेत नाही पण ह्या परप्रांतीयांकडे जमीन आणि ती जमीन आता त्या जमिनींवर सगळे हॉटेल नि काय त्याचं चालू आहे पूर्ण देवगडचं जेवढं पट्टो आहे पुढे मी जात पण नाही आचऱ्याच्या पुढे मालवण तागत त्या साईडचा माका तेवढा माहीत पण नाही पण ह्या आमच्या देवगडपासून सगळं समुद्रालगतचं पट्टो आहे ह्याच्यातले बरेचसे जमिनी हे परप्रांतीयांका परप्रांतीयांकडे होतं आता ते परप्रांतीयांची चुकी ह्याच्यात काय आहे विकल्यान कोणी ही कोणीची जमीन ही आमची जमीन कोकणी माणसं ही जमीन ही विकल्यान त्यांका कोणी याच माणसं कशा विकल्यान तर आता तो बाहेरचो माणूस जरा डबल पैसे देता जास्त पैसे तेव्हा विकून टाकल्यान पण ही जमीन हे मुळात ह्या आणि बरेचसे ह्याच्यात बरेच प्रकार आहेत जर माका ही जमीन घेऊची असतात आणि त्यांना त्याची मागणी आहे 1 लाख रुपये गुंठ्याची आणि माका ही जमीन घेऊची आहे माझ्याकडे 1 लाख होत आणि मी त्याका ह्या केलं पण आणि माझ्या ओळखीतलो हा माणूस आणि दुसरं जर बाहेरचो कोण इलो तो 90,000 मागता तो माका देण्यापेक्षा तो त्याका देणार तो कारण की ही जमीन मी जर त्याका दिलं आहे आपल्या माणसाक तो उद्या काहीतरी धंदो करणार यो पुढे जाणार ह्या त्यांना नको म्हणजे कोकणी माणसाचा सांगत नाही माणसाचा गुणधर्म हा तो तुमका सांगतो हे फक्त कोकणी माणूस नाही इलो याच्यात त्यामुळे तो दुसऱ्यांका देणार ही जमीन पण ती आपल्या माणसाक देणार नाही आणि दुसरी बाजू अशी कोकणातले बरेचसे जमिनी हे सामायिक जमिनी असतात त्याच्यात एका माणसाचं नाव नसतं ह्याच्यात बरेच जण असतात आणि त्याचे भाग झालेले नसतात जसे बाकीच्या गावातून झाले आहेत ह्याच्यात बरीच मुंबईवाल्यांपासूनची नावं असतात पण मग ती गावातली जमीन मग मुंबईवालो गावातलं माणूस जेव्हा मुंबईत जाता त्याच्यातली खूप कमी माणसं असतात ती परत गावात येतात आणि गावात त्यांचं लक्ष असतं सगळ्या गोष्टींवर काही जणांचं लक्ष याच्यात नसतं ती गाव मग ते काही जणांना माझे असे काय मित्र त्यांना गाव खायचं रे काय माहीत नाही ते मालवणमध्ये असेल आमचं गाव कुठेतरी आहे आम्ही आता जात नाही गावच माहीत नाही तर घर माहिती
त्यामुळे ही त्यांची जी जागा आहे ती जी गावात शेवटी राहतो त्याला ती विकायला भागच आहे, आणि ती अशा बऱ्याच जागा विकल्या गेल्यात ज्यांच्यात मग ही माणसं कधीतरी आपलं गाव शोधायला येतात. मग ह्याच्यात तो फक्त गावात राहता त्याची चुकी नाही आहे. जो गावातून मुंबईत गेलो त्याचं मुंबईवर गावाक लक्ष हा की नाही, लक्ष देत नाही तो, याची पण तेवढीच चुकी आहे. तर असे बरेच पॉईंट त्याच्यात बोलण्यासारखे. त्यामुळे आता पॉईंट मी ह्याच्यावर बराच एक आपण व्हिडिओ बनवू शकतो ह्या गोष्टीवर. मोठं व्हिडिओ आहेत बाबलो समोरच हां, ह्याच्यावर वेगळं आम्ही व्हिडिओ बनवणार. पण ही आता ह्यो विषय कशा काढलं आहे, ह्या प्रोजेक्टसाठी लागणार काहीतरी सरासरी म्हणजे जास्तच जमीन लागणार आहे, पण अंदाज काहीतरी त्यांचं पहिलं 6,000 एकर काहीतरी लागणार आहे त्यांना जमीन. आणि 6,000 एकरपैकी त्यांच्याकडे मी ABP माझ्यावर ही बातमी कलच मी व्हिडिओ बघितलं आहे, त्यांच्याकडे जवळपास 3-3.5 जमीन 1,000 एकर जमीन त्यांच्याकडे हा प्रोजेक्ट करण्यासाठी. म्हणजे लोकांनी ऑलरेडी विकून झालेली आहे ती जमीन, आणि त्यांना आता अर्ध्यापेक्षा म्हणजे जास्त, आणि काय म्हणजे गावातली लोक म्हणतात की त्यांच्याकडे 4,000 एकरपेक्षा पण जास्त जमीन म्हणजे विकत घेतलेली आहे, आणि त्यांना अजून अर्धी जमीन वही आहे. मग कोणी एकांतरी कमेंट करताना विरोध करताना ह्यो पॉईंट घेतला ना, काय बाबा ही जमीन गेली कशी त्यांच्याकडे, ही काय कागदोपत्री काहीतरी व्यवहार झालेलो असणार, ही काय डायरेक्ट बळकावलेली नाही आहे कोणी, ही आपल्याच माणसाने दिलेली आहे त्यांना. मग ही अशी जमीन बरीच त्यांना आडनावं घेतल्यानी, सगळी परप्रांतीय लोकांचीच आडनावं ही यांका विकल्यानी कशी. तेव्हा तुम्ही पैशासाठी विकलात जमीन, जे काय भाव मिळतात, आणि आता त्या जमिनीचे ते भाव वाढले हे अशा प्रोजेक्टमुळे, आणि आता तुम्ही विरोध करूक जागे झालास. ह्यो एक पॉईंट हाच. तुम्ही आता तुमकाही किती लोकांका याच्यात मका माहीत आहे, खाली उलटेच कमेंट पडणारच, पण त्याचं काय आमचा ह्या नाही. जो खरो पॉईंट आहे तो हाच. प्रकल्पाच्या मी नक्कीच विरोधातच, पण ह्याच्यात कोकणी माणसाची, आमच्या माणसाची पण किती चुका, ही नाण्याची दुसरी बाजू ही तुमका बऱ्याच लोकांक जे ह्या आपल्या पट्ट्यातले कोकणातले त्यांना कळत असतात, पण कोण बोलून दाखवत नाही या गोष्टी. पण जे ते आणि मुंबईवातले त्यांना माहीतच नाही. त्यांना फक्त आता मी कोकणातला आहे एवढं फक्त तोंडानं सांगाक होता, बाकी ते कधी गावाकडे किती वळतात ह्या माहिती नाही. काय हां, आणि आता तो मुंबईत राहून फक्त बोंबटणार, मग हे सेव कोकण ह्या होता सगळा. अरे पण तू सेव कोकण तू ये तू हां, कोकणातलं जाऊ बरोबर आहे, नोकरी नसाठी गेलंस, पण परत पाठी वळून बघितलंच नाही काय झालं आपल्या जमिनीचा. आणि आता तू सेव कोकण म्हणून लिहणार, त्या उपयोगाचा नाही. ते आमच्या इकडे पण तेच चाललं आहे. उद्या आमच्या इकडे पण कुठलाही प्रोजेक्ट येऊ शकतो, एवढी जमीन लोकांनी विकली आहे त्यांना. तर हां, इथे आमच्या सड्यावरच्या पण जमिनी बाहेरच्याच लोकांना गेलेल्या आहेत, या आमच्या माणसाकडे नाही आहेत. प्रत्येक गावात हेच आहे, मी फक्त त्या गावात पुरता नाही आहे, प्रत्येक गावात हेच आहे. आणि हे विकताना कोणाला विचारत नाही. इवन त्यांच्या मुंबईत जी त्यांचे नातेवाईक आहेत त्यांना पण ते पत्ता लागू देत नाही ह्या जमिनी विकताना. हे पण तुम्हाला सांगतो, ह्या सगळ्या सध्या ही खरी परिस्थिती आम्ही इथे गावात असल्यामुळे आम्हाला माहिती. ह्या बाहेरच्या बाहेर विकल्या जातात, आणि कधीतरी मुंबईवाला जो 10 वर्षांनी येणार, माझं गाव हा कोकणात, तेव्हा आणि कधी तो गेलो तेव्हा त्याला तपासला का अरे ही जमीन गायब आहे. त्यामुळे बऱ्यापैकी ह्या चुका आपल्या माणसांच्या आहेत, त्यामुळे ही परप्रांतीय आपल्याकडे येतात. मग ह्याच्यात तो मुंबईतून जो गावातून शहरात नोकरी धंद्यासाठी गेला त्याची पण तेवढीच चूक आहे, आणि जो गावी आहे सध्या सगळं सांभाळतोय त्याची पण तेवढीच चूक आहे. आणि एक गोष्ट सांगायची राहिली, मी मुंबईत राहतो, आणि आज मुंबई आपल्या देशाची आर्थिक राजधानी आहे, म्हणून ती आर्थिक राजधानी तशीच राहावी, किंवा मला मुंबई आवडते म्हणून मी मुंबईसाठी कधी कमवत नाही आहे. मी माझ्या पोटासाठी कमवतो, प्रत्येकजण आपल्या पोटासाठी कमवतो. आता आज मला जर 50,000 पगार असेल तो 1 लाख कसा होईल ह्याची मी ह्या प्रयत्नात मी सारखा लागलेला असतो. आणि इवन प्रत्येकजण त्याच प्रयत्नात असतो आपली प्रगती कशी होईल. आणि ह्या सगळ्यांच्या प्रगतीमुळे आज मुंबई भारताची आर्थिक राजधानी झाली आहे. तसंच कोकणाचं पण तसंच आहे, प्रत्येक ठिकाणचं तसंच आहे. प्रत्येकजण हे आपल्यासाठी करतो आहे, कोकणाचा विकास व्हावा म्हणून कोणतरी करत आहे अशी खूप क्वचित जण आहेत. त्यामुळे प्रत्येकाला तुम्ही याच्या कॅटेगरीमध्ये घेऊ नका. प्रत्येकजण आपापला विकास आपापलाच बघतो आहे. त्यामुळे कोकणाचा जर विकास व्हायचा असेल तर मुळात जो माणूस इथून जो बाहेर शहरात गेला आहे पोटापाण्यासाठी, त्याने आपल्या गावी येऊन लक्ष द्या, आपल्या घराकडे लक्ष द्या. आपली जागा किती आहे, काय आहे, ती शेतीवाडी कशी चालू आहे, काय आहे, त्याचं सगळ्याकडे त्या लक्ष दिलं तर परप्रांतीयांची नजर आपल्या जागेवर पडणारच नाही, आणि असे प्रकल्प पुन्हा येणार नाहीत.
किंवा कुठलेही प्रकल्प आणि कोकणाची हानी होणार नाही. त्यामुळे यासाठी कोकणी माणसाने आपण यासाठी लक्ष घातलं पाहिजे. मुळात दुसऱ्यावर कुठल्या तरी गोष्टीचं खापर फोडण्यापेक्षा, सरकार किंवा कोणावर ह्याच्यात कोणाच्या डायरेक्ट फोडण्यापेक्षा पहिलं आपण त्यासाठी किती जबाबदार आहोत आणि आपण किती त्याचं जबाबदारी हे सगळं करतो आहे, ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. कोणतरी बोललो तुम्ही फक्त तुमच्या गावात, मी ही कमेंट दिलेली, आम्ही हे व्हिडिओ करतो, हाच जो माणूस जो बाहेर आता शहरात गेला आहे ह्याला परत येण्यासाठी, कारण की तो आमचे व्हिडिओ बघून बऱ्यापैकी लोकांचे जेवढे आम्हाला फोन येतात, अरे आमका परत गावात येईनसारखं वाटतं रे, हे त्यांचं पहिलं वाक्य होतं तुमचे व्हिडिओ बघून. आम्हाला तेच साध्य करायचं आहे यातून, की जो हा माणूस नोकरीसाठी बाहेर गेला आहे आणि तो नंतर त्याला तिथे व्यस्त राहिल्यामुळे त्याचं लक्ष राहिलं नाही गावी, असं झालं आहे. त्या माणसाला परत गावी घेऊन येणे, जेणेकरून जर तो माणूस परत त्याचं लक्ष राहिलं तर ह्या जमिनी विकण्याचे प्रमाण कमी होईल, सगळ्यावर त्याचं लक्ष राहील, घरावर, आणि येणं झालं राहिल्यामुळे हे परप्रांतीयांची नजर आपल्या कोकणावर सहसा पडणार नाही. बाकी हेच सांगतो प्रत्येक मी व्हिडिओत, की कोकणी माणूसाने याच्यात हातभार लावलं पाहिजे. त्यामुळे कोकणाचा विकास त्यात आहे. आपण आपलं चुकीचं खापर दुसऱ्यावर फोडून कधीच कोकणाचा विकास होणार नाही. आणि हे कमेंट आता तुम्ही माझ्यावर करताय किंवा इतर चॅनलवर करताय, ते आता थांबवायचं नाही, तुमच्यावर आहे. मी थांबवा असं बोलत नाही, आताही तुम्ही करणारच आहात. पण आता आम्हाला तर बाबा वेळ नाही ह्याच्यावर रिप्लाय तुम्हाला देत बसण्यापेक्षा मी माझं मत सांगितलं. माझं म्हणजे आमचं पूर्ण जे आमचं बाबूचं माझं आमका पण ह्यो प्रकल्प नको, आणि असे कोणतेही हानिकारक प्रकल्प नकोच. कारण आंब्याची फॅक्टरी, काजूची फॅक्टरी, या आता कोणतेही उद्योग घेऊन पण नोकरी धंद्यासाठी म्हणजे लोकांना काय बघता रोजगार मिळावा म्हणून हे असे प्रकल्प आणतोय, तर असं हे नकोच आहे आम्हाला प्रकल्प. हे आमचं शेवट आता ह्या व्हिडिओचं करतोय, की आमचं पण तेच म्हणणं आहे. तर आता याच्यातल्या किती गोष्टी तुम्हाला पटल्या ह्या माहीत नाहीत, कारण की जे कोकणात राहत असतील त्यांना बऱ्यापैकी पटल्या असतील, आणि काही लोकांना या लागल्या असतील, त्यामुळे ते उलट कमेंट द्यायला तयार असतील. आणि कोकणाबाहेरचे असतील त्यांना ह्या माहिती नव्हत्या. कोकणबद्दलचे हे एक नाण्याची दुसरी बाजू ती तुम्हाला फक्त सांगितली. आता संध्याकाळ झाली, आता व्हिडिओ आणि आता आम्हाला बाहेर जायचं आहे, त्यामुळे आता व्हिडिओ इथेच थांबूया. आणि कोकण वाचवावं म्हणून फक्त विरोध करण्यात पॉईंट नाही, ते वाचवण्यासाठी आपण मुळात पहिलं गावी आलं पाहिजे, गावाकडे आपलं लक्ष दिलं पाहिजे. हे तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आणि बाबल्याक काय बोलायचा होता पुढच्या व्हिडिओत बोलणार, पुढच्या व्हिडिओत एक व्हिडिओ करूच त्याच्यावर बोलणार. हां, कारण की ह्या बऱ्याच गोष्टी आहेत, अजून बऱ्याच आहेत. प्रदूषण, आता अजून एक गोष्ट राहिली आहे माझी प्रदूषणाबद्दल. रिफायनरीमुळे प्रदूषण होतं आणि होणार, ही गोष्ट जरी नक्की असली तरी सध्या कोकणात किती प्रदूषण आहे हे फक्त आम्हाला माहिती आहे. आम्हाला म्हणजे बाकीच्यांना पण माहिती असेल, पण कोणाचं त्याच्यात किती लक्ष माहीत नाही. हां, तर ही बाजू आमच्या गावापासूनच सुरुवात करतो, लांब मी जात पण नाही. ही आमच्या गावातली दुसरी बाजू जर मी तुम्हाला दाखवायला घेतली तर उद्या म्हणजे तुम्ही व्हिडिओ कदाचित बघायचे बंद व्हाल, की काय या दाखवतात. हां, या असा म्हणणारे भरपूर. हे काय, हे म्हणजे हे अशी पण आहे, कारण की प्रदूषण बऱ्याच गोष्टींमुळे होत आहे. पण आता आपणच जबाबदार आहोत, आणि ही आपणच जबाबदार आहे. फक्त हे रिफायनरी प्रोजेक्ट उद्या आला नाही आणि म्हणून प्रदूषण होणार नाही असं काय होणार नाही. प्रदूषण बऱ्याच गोष्टींमुळे होतं, यासाठी मी वेगळा व्हिडिओ नक्कीच करेन. चला, तर हा व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, आता इथेच थांबूया. बाय बाय.